शिवसेना प्रणित म्युन्सिपल कामगार सेनेचे अध्यक्ष प्रवीण तिदमे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानं या पदाबाबत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या म्युन्सिपल कामगार सेनेच्या अध्यक्षपदी आता शिवसेनेचे महानगरप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. प्रवीण तिदमे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर मीच म्युन्सिपल कामगार सेनेच्या अध्यक्षपदी कायम असल्याचा दावा केला होता. मात्र हा दावा शिवसेनेचे उपनेते आणि संस्थापक अध्यक्ष बबन घोलप यांनी फेटाळून लावला. तिदमे यांच्या जागी आता शिवसेनेचे महानगरप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या नावाची घोषणा पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यात माजी मंत्री बबनराव घोलप यांनी केली. शिंदे गटात जाणाऱ्या संभाव्य नारायणनगर सेवकांच्या मनधरणीसाठी शिवसेनेच्या वतीने सातपूर इथं हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या बैठकीची दोन कारण आहेत. पहिली गोष्ट, इथे गेट टुगेदर करायचं ठरलं होतं मुलांचं, मिसळ पार्टीचं. त्यानिमित्तानं आम्हाला बोलून जे काही उद्या साहेबांकडे भेटायला जायचं आहे त्या संदर्भातला कार्यक्रम कसा असेल, काय आहे तो कार्यक्रम, आणि जी काही घटना घडली, नगरसेवकाची जो गद्दार झाला त्याच्याबद्दल कसा समाचार घ्यायचा, काय करायचं, याबद्दलचं या ठिकाणी वक्तव्य झालं. आणि त्याप्रमाणे आता पुढील कार्यक्रम काय नेमकं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे अनेक नगरसेवकांच्या बैठकीला उपस्थित. शिवसैनिकांनी धीर सोडू नये. शिवसैनिकांनी शिवसेना भक्कमपणे कशी उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभे राहील अशा पद्धतीनं सगळं वागावं, स्पष्टपणे वागावं. काही कोणाची कुणकुण आली तर ती आम्हाला सांगावी. आणि हे जे काही गद्दारीचं पीक आहे हे नाशकात येऊ नये किंवा नाशिकला ते लागू नये अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. पंडित तिदमेंनी अजूनही मीच अध्यक्ष आहे, परंतु आज आपण सुधाकर बडगुजरती शिवसेनेचे महानगरप्रमुख त्यांची नियुक्ती केली असं आहे. त्याला मी अध्यक्ष केलं हे तर तुम्हाला मान्य आहे की नाही? मग आता तो कसा अध्यक्ष राहील? मी उद्याची उद्या सगळ्या कामगारांच्या बैठक घेणार, त्याच्यामध्ये ठराव मांडणार आणि त्या ठरावानुसार त्याला काढणार, याला ठेवणार. ही प्रक्रिया मला करावी लागणार आहे. जर तुम्ही दावा केला तर, नाही तर आतापर्यंत मी जेवढे नेमलेत कोणी दावा केला नाही, कोणी म्हणजे कामही केलं नाही. त्यांनी तर दावा करतो पण कामगारांचा प्रश्न सोडवले पाहिजे ना, तेही सोडवले नाही. त्यांनी स्वतःच पाहिलं तिकडून आता काहीतरी घबड आलं म्हणून त्यांनी प्रयत्न केले तिकडे जायचं, पण ते आता लोक काय करतील त्याला कळेल. आता आज कोणत्या नावाची आपण घोषणा? मी बडगुजरांना त्या ठिकाणी नेमतो आहे. त्यांच्यामध्ये कायद्याची माहिती आहे, कामगारांच्या महापालिकेत अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांना सगळ्या कामगारांच्या प्रश्नाची जाणीव आहे. म्हणून एक जबाबदार व्यक्ती म्हणून मी त्यांच्याकडे ही जबाबदारी. नानांच्या ज्या महत्वाकांक्षा आहे, आकांक्षा आहेत की कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, पण निश्चितपणाने कर्मचाऱ्यांचे जेवढे आमचे युनियनचे सदस्य असतील तेवढे प्रश्न सोडवण्यासाठी तत्परतेने काम करेल आणि नानांचं सुनीलबाबूंचं वेळोवेळी मार्गदर्शन घेईल. काही अडचणी आल्या तर निश्चितपणाने ते मला मार्गदर्शन करतील आणि इथून पुढच्या काळामध्ये महापालिकेमध्ये एकही कर्मचाऱ्यांचा प्रश्न प्रलंबित होणार नाही याची काळजी घ्यावी. महानगराबरोबरच महानगरपालिकेच्याही याची सगळी जबाबदारी आपल्याला कसं आव्हान वाटतं? निश्चितपणाने उलट ते कर्मचारी वर्ग आम्हाला बऱ्यापैकी संघटनेसाठी इतर कामासाठी आम्हाला फायदा होईल. त्यांचे नातेवाईक असतील ते जर येऊ शकत नसतील इलेक्शन पिरियडमध्ये तर त्यांचे नातेवाईक मंडळी आपल्या सोबत असतील. आणि निश्चितपणाने शिवसेनेचा बाबा या मेळाव्यात सुनील बागुल, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार वसंत गीते, विलास शिंदे, अजय बोरस्ते यांच्यासह सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेश आवनकर, दिशानूर, नाशिक.